मातू मानेकर हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी जसं विजय केंद्रवडेकरांनी निलेश राणेंबरोबर काम केलं होतं, तसंच मातू मानेकरांनी निलेश राणेंबरोबर काम केल्याचे फोटो पुरावे माझ्याकडे या मोबाईलमध्ये आहेत. आणि त्यामुळे आपल्या पक्षाच्या, आज जरी ते तुमच्या पक्षात नसले तरी ते तुमच्या वडिलांच्याच पक्षात आहेत. माननीय नारायण राणेंच्या भारतीय जनता पार्टीमध्ये ते या जिल्ह्यामध्ये पदाधिकारी आहेत. तुम्ही सांगून त्यांना जर भारतीय जनता पार्टी म्हणून त्यांची हकालपट्टी करा, म्हणजे लोकांना कळेल की मातू मानेकर हे हिंदू धर्मविरोधी आहेत. त्याचबरोबर आपण बघितलं असाल की निवडणुकीत ह्या लोकांचा सगळ्यांचा वापर केला आणि आज कालच्या व्हिडिओमध्ये आम्ही बघितलं होतं की त्यांच्यावर ठेकेदारीमुळे त्यांचे आरोप केले होते. ठेकेदारीमुळे त्या म्हाताऱ्याला घरी बसवावं असं सांगितलं होतं आणि आज मात्र तुम्ही सांगताय की जातीवादी असल्यामुळे मी त्यांना घरी बसवा म्हणून सांगितलं आहे. खरं तर तुम्ही जे आरोप करताय, तुम्ही जे त्यांना घरी बसवा म्हणून सांगत होता, जेव्हा धमकी देत होता, त्या धमकीमध्ये फक्त आणि फक्त ठेकेदारीवरनं ते आरोप होते. खरं तर आपण बघितलं असाल की छत्रपती शिवाजी महाराजांचा जे स्मारक होतं ते कोसळलं आणि कोसळल्यानंतर मी आंदोलन केलं आणि म्हणूनच पुन्हा एकदा चांगला पुतळा त्या ठिकाणी बसवावा लागला. आणि त्यावेळी सुद्धा तुम्ही आरोप केले होते माझ्याबरोबर, परंतु त्या आरोपात कुठलंही तथ्य नव्हतं. आणि जर रवींद्र चव्हाणांनी जर निष्क्रिय पालकमंत्री असतील, माझ्यावर चौकशी केली नसली, तर आता तुमचेच भाऊ पालकमंत्री आहेत, तुमच्याच पक्षाचे नेते गृहमंत्री आहेत, तुमच्या मित्रपक्षाचे, आणि त्यामुळे पुन्हा चौकशी करा. ती तुमच्यात हिंमत नाही, फक्त आरोप करायचे आणि दुसरीकडे विषय भरपडायचा, असा हा विषय आहे. खरं तर मी रवींद्र चव्हाणांना भेटतो, उदय सामंतांना भेटतो, माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटतो. मी जिल्ह्यातील अनेक भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे अनेक नेते कार्यकर्ते यांच्या हे माझे संपर्कात असतात, मी त्यांच्या संपर्कात असतो. परंतु माझ्या पक्षाची भूमिका आणि माझी भूमिका ही माझी ठाम असते, हे लोकांनी बघितलेलं आहे. परंतु मी भेटतो ते तुम्हाला का पोटात दुखतंय?